हॅलो फ्रेंड, चार्वी आर्ट अँड फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना। तर आज आहे संकष्टी आणि माझी ते आंघोळ वगैरे झालेली आहे। तर आता इथे मी रांगोळी काढायला घेणार आहे। तर इथे सर्व कलर काढून ठेवलेले आहेत। चार्वी गेलेली आहे स्कूलमध्ये, ओवीला पण जायचे स्कूलमध्ये। तर त्यांच्यासाठी पण आहे ना आज खिचडीच बनवली आहे। तर खिचडीची पण रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा। साबुदाण्याची खिचडी बनवायला तर सोपी आहेच आहे, परंतु झटपट पण होते। फक्त तिची पूर्वतयारी अगोदर करावी लागते। तर त्यासाठी शेंगदाणे भाजून ठेवत आहे। तर मी रात्रीच शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत आणि साबुदाणे देखील आहेत ना, तर रात्रीच भिजत घालायचे जेव्हा पण आपल्याला सकाळी साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर इथे ना शेंगदाणे भाजताना फक्त जो गॅसची फ्लेम आहे ना, तर ती मीडियम ठेवायची आणि शेंगदाणे आहेत ना जास्त फास्ट गॅसवरती भाजायचे नाहीतर मग ते आतून कच्चे राहतात। शेंगदाणे सर्व बाजूने व्यवस्थित भाजले जावे यासाठी त्याला सतत परतवत राहायचं आहे। आणि इथे पाहू शकता शेंगदाणे भाजून झालेले आहेत। तर मी इथे ना गॅस बंद करते आणि साधारण 1 मिनिट तसेच त्यांना परतवत राहते, कारण आहे ना कढई जी तर ती गरमच आहे। तर तोपर्यंत आता इथे शेंगदाणे माझे भाजून झालेले आहेत ना, तर थंड होण्यासाठी मी ताटामध्ये ठेवलेले आहेत, कारण त्याची जे टरफल आहेत तर ती आपल्याला काढायची आहेत। तर आता इथे शेंगदाणे तर मी भाजून त्याची टरफल वगैरे काढून ठेवली आणि त्यानंतर आहे ना साबुदाणा इथे मी भिजत घालत आहे। तर इथे मी कपाने तुम्हाला अंदाज देत आहे साबुदाण्याचा। तर इथे ना मी 1.5 कप एकूण साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा आपल्याला पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। साबुदाणा आहे ना तर तो इथे भिजून झालेला आहे माझा। तर इथे ना मी कपानेच पाणी तुम्हाला टाकून दाखवत आहे, कारण कपाने पाणी जर व्यवस्थित आपण यामध्ये टाकलं तर जी खिचडी आपली चिकट होते तर ती चिकट होत नाही, तर अगदी सुटसुटीत अशी होते। तर इथे 1.25 कप पाणी मी यूज केलेलं आहे साबुदाणा भिजवण्यासाठी। तर साधारण साबुदाण्यांच्या अर्धा इंचवर पाणी आहे। तर यावरती आपण झाकण ठेवूयात आणि रात्रभर इथे भिजायला ठेवूयात साबुदाणे। तर आता सकाळ झालेली आहे आणि इथे मी साबुदाणा दाखवते तुम्हाला किती छान असा भिजला गेलेला आहे। तर पाहू शकता इथे तुम्ही खिचडीसाठी आहेत ना हिरव्या मिरच्या वापरतो। तर हिरव्या मिरच्या आहेत ना काही लोक बारीक तुकडे करून घेतात, मी मात्र आहे ना मिरच्यांची पेस्ट करून घेते। तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पेस्ट केलेली आहे। तर यामध्येच जे भाजलेले शेंगदाणे आहेत तर ते पाऊण वाटी मी इथे घेतलेले आहेत आणि आपल्याला आहेत ना ते ओबाड असे वाटून घ्यायचे, एकदम त्याची फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही आहे। तर इथे आपले शेंगदाणे झालेले आहेत बारीक करून। त्यानंतर आहे ना मी बटाटे उकडून न घेता कच्चे घेतलेले आहेत आणि बटाट्याची साल काढून त्याचे अशा प्रकारे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। तर पाहू शकता बटाटा उकडून घेतला ना तर बरेचदा आपली जी खिचडी आहे ना तर ती चिकट होते, म्हणून अशा प्रकारे बटाट्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत। तर इथे ना एका बाजूला कढई गरम करायला ठेवलेली आहे। तर त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे। तर काही लोक आहेत ना तर जिरं खातात उपवासाला, तर इथे फोडणीला तुम्ही जिरं वापरू शकता। आम्ही खात नाहीत म्हणून मी इथे काही जिरं वापरलेलं नाही आहे। तर ज्या फोडी केलेल्या होत्या बटाट्याच्या तर त्या यामध्ये टाकून घेत आहे आणि व्यवस्थित त्याला परतवून आपल्याला बटाटे शिजून घ्यायचे आहेत व्यवस्थित। बटाटा इथे व्यवस्थित शिजलेला आहे तर इथे मी चेक करून घेत आहे। त्यानंतर यामध्ये जे आपण भिजवलेले साबुदाणे आहेत तर ते घालून घेऊयात आणि ते व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत। त्यानंतर यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा त्याला परतवून घेऊयात आणि यावरती ना झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत। 2 मिनिटं झालेले आहेत तर आपण झाकण काढूयात आणि जे साबुदाणे आहेत तर ते पुन्हा एकदा आपल्याला परतवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्यावरती झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटानंतर आपण झाकण काढूयात आणि पुन्हा ते परतवून घेऊयात। असं करण्यासाठी कारण की ते जर भांडं आहे ना तर त्याला ते साबुदाणे चिटकू नये यासाठी। तर आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आणि जी मिरची पेस्ट केली होती तर ते टाकून घेऊयात आणि कोणत्याही तिखट पदार्थाला बॅलन्स होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला चिमूटभर तरी साखर टाकावी लागते। तर इथे मी साधारण अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे आणि साबुदाणे आहेत ना पुन्हा आपल्याला परतवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा यावरती झाकण ठेवूयात आणि 2-3 मिनिटानंतर पुन्हा आपण हा झाकण काढून चेक करूयात। तर इथे पाहू शकता आपली खिचडी आहे ना तर छान अशी तयार झालेली आहे। साबुदाणे छान असे फुललेले आहेत। तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता एकदम सुटसुटीत अशी आपली साबुदाणे खिचडी तयार झालेली आहे। तर घरामध्ये सर्वांनाच आवडते। तर चार्वीला आहे ना डब्याला मला साबुदाण्याचीच खिचडी द्यायची होती। ही खिचडी मी लवकरच केली होती सकाळी उठून आणि ते ना चार्वीचा डब्बा देखील भरून झालेला आहे। आणि तुम्हाला मी जी रांगोळी काढली होती तर ती दाखवते, अगदी छोटीशी काढलेली आहे। कशी झाली ते मला नक्की सांगा, खिचडी पण आणि रांगोळी पण। नुकतंच आहे ना माझी रांगोळी काढून झालेली आहे आणि ओवीला आहेत ना तर तिचे पप्पा घेऊन गेलेले आहेत केस कट करण्यासाठी।
कारण आज आहेत ना तर ते घरी आहेत, म्हणजे दुपारून जाणार आहेत कामावर. तर मग आता म्हटलं तुम्ही तिचे केस कट करून आणा, तर कारण आहे ना रोज ती पोनीटेल बांधते, तर आता त्या बांधायच्या नाही आहेत. तर मग बोले शॉर्ट केस केले म्हणजे कसं फक्त हेअरबँड लावलं की झालं काम, म्हणजे तयारी पण तिची लवकर होईल. आणि केस आत्ताच एवढे लांब ठेवले ना की नंतर आहेत ना मोठं झालं की मग ते केस काय तेवढे राहत नाही, कारण केस मग गळत राहतात. तर म्हटलं आता लहान आहेत तर केस पण जास्त मोठे नको, लहानच राहू देत. मग जेव्हा त्या मोठ्या होतील तर तेव्हा त्यांना किती मग केस मोठे ठेवायचे तेवढे ते ठेवू शकतात. तर आता आहे ना इथे सर्व माझे कामही देखील आवरलेले आहेत. तर आज आहे ना टेलरिंगचं काम करणार आहे. तर आता आहे नाच पहिले ब्लाऊज शिवायलाच बसणार आहे, कारण बरेचसे ब्लाऊज आलेले आहेत आणि बरेचसे ब्लाऊज पेंडिंग देखील आहेत. तर आज इतर कामं न करता बोले आज उपवास आहे तर काय स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे, खिचडी झालेली आहे साबुदाण्याची. आता आहे ना दुसरं काही न करता आता आज टेलरिंगचंच काम करणार आहे. हे बघा ओवी आली आता केस कट करून, दाखव किती केले. आता बरं झालं, आता मला पोनीटेल बांधायला नको. जात आंघोळ करून घे आणि तयारी कर स्कूलला जाण्याची. मग केस खूप धुवावेच लागणार आहे. जा मी आता इथं मशीनमध्ये ना ब्लाऊज शिवायला. ओवी आहे ना तर नुकतंच स्वतःच गेलेली आहे खाली, आणि आता वाजलेत 12:15. तर इथे माझा ब्लाऊज पण पूर्ण झालेला आहे. आणि काल येत ना तर त्या साड्यांना फॉल नव्हतं, तर इथे खाली दुकान आहे, तर म्हटलं तिथे जाऊन घेऊन येते पहिले फॉल. पण जाता जाता आणखीन एक काम घेऊन जाते बरोबर, असं की माझं दळणाचं जे आहे ना पीठ भाकरीचं तर ते संपलेलं आहे. तर त्यासाठी मग मी ते तांदूळ काढून ठेवलेले आहेत, फक्त आता थोडे ते साफ करते आणि मग घेऊन जाते. आणि येता येता फॉल पण घेऊन येते. आणि आल्यानंतर बघते अजून एखादा ब्लाऊज जर शिवून होत असेल तर ब्लाऊजच शिवेल, फॉल मग मी आता लावणार नाही, मग ते रात्री निवांत लावेल. 10-15 मिनटापूर्वी मी तुम्हाला म्हणाली होती की मी फॉल आणायला जाते, परंतु आता मी माझा विचार आहे ना तो बदललेला आहे. कारण आता इथे मी तांदूळ वगैरे साफ करून घेतलेले आहेत, पण वाजलेत आता 1:45 वाजून गेलेले आहेत. तर म्हटलं आणखीन एक ब्लाऊज जो शिवायचा तर तो आत्ताच घेते शिवून, म्हणजे चारवी येईपर्यंत माझा ब्लाऊज पण शिवून होईल आणि त्यानंतर मग जी खिचडी वगैरे केलेली आहे तर ती खाऊन घेईल. तर आता आहे ना उत्साह आहे शिवण्याचा, तर म्हटलं त्या उत्साहामध्ये एक ब्लाऊज अजून होऊन जाईल. आणि जर नंतर येऊन बसायचं म्हटलं तर कदाचित कंटाळा पण येईल, तर मग म्हटलं अगोदर हे काम करूनच घेते आणि मग त्यानंतर जाते. आता आहे ना इथे मी घेतलेला आहे ब्लाऊज शिवण्यासाठी हा. तर वाजलेत बघू शकता किती, 1:15. तर चला आता सुरुवात करते ब्लाऊज शिवण्यासाठी. हे बघा आताच माझं इथे ब्लाऊज पण होत आलेला आहे. हे बघा किती वाजलेले आहेत, 2 वाजून गेलेले आहेत आणि चारवी पण आलेली आहे नुकतंच. तर ब्लाऊज तर झाला आहे माझं पूर्ण, फक्त फिटिंगच करायची बाकी राहिलं आहे. मध्येच आहे ना मिस्टरांचा वगैरे कॉल आला होता, तर त्यामध्ये पण माझे 5-10 मिनटं गेले, नाही तर अगोदरच ब्लाऊज झाला असता. आता ब्लाऊज पूर्ण करते आणि मग चारवीला पण जेवायला देते. तिच्यासाठी खिचडी भात केलेला आहे मी, तर तो तिला देते. मगाशी मी तुम्हाला म्हणाले की मी फॉल आणायला जाईल, परंतु मी काही गेलीच नाही, कारण माझं दुसरं पण काम होतं तर ते मी करत बसली. आणि आता हे चालले फॉल आणायला. तर आता वाजलेत 5:45 आणि आल्यानंतर आहे ना मला संपूर्ण स्वयंपाक बनवावा लागेल, कारण मिस्टरांचा पण उपवास आहे आणि माझा पण उपवास आहे. आणि आज आहे ना वाटाण्याची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी वाटण लागेल आणि वाटण पण शिल्लक नाही आहे. तर आज भरपूर मग स्वयंपाकामध्येच माझा टाईमपास होणार आहे. तर आता जाऊन फॉल पहिले घेऊन येते आणि मग रात्री बसून मग फॉल लावेल साड्यांना. तर चला आता जाते. हे बघा इथे आलेली आहे मी फॉल घेण्यासाठी, आणि एकच साडीवर मला इथे फॉल मिळालेला आहे, दुसऱ्या साडीवर पुन्हा नाही मिळाला मॅचिंग. आता बाजाराशिवाय पर्याय नाही, पण नंतर जाईल. आता हे आपण ब्लाऊज शिवतात इथे. इथे आहे ना मी वाटण घेतलेलं आहे करण्यासाठी. तर साधारण आहे ना इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आहे ना 1.5 वाटी मी खोबरं घेणार आहे. तर किसलेला खोबरा आहे माझ्याकडे, तर तोच मी इथे यूज करणार आहे. एका बाजूला भात झालेला आहे, एका बाजूला कुकर, आणि त्यामध्ये आहे ना वाटाणे घेतलेले शिजवून, डाळ आणि मूग डाळ आहे ना तर ती घेतलेली आहे त्यामध्ये शिजवून. तर कांदा घेते भाजून. खोबरं पण इथे माझं भाजून झालेलं आहे, तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यावं लागतं खोबरं. आता ते ना मी काढून घेते. गवार आहे ना मी तव्यामध्ये घेणार आहे थोडी फ्राय करून, कारण मला आहे ना गवारचा ठेचा करायचा आहे. याच तव्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेते. त्यामध्ये आहे ना ही गवार आहे ती धुवून घेतलेली आहे मी स्वच्छ, तर ती टाकून त्यामध्ये तिला भाजून घेते. गवार आहे ना इथे माझी भाजून झालेली आहे, तर काढून घेते.
आणि यामध्ये आता मिरच्या आणि लसूण घेते भाजून. पहिले मिरच्या घेते भाजून. थोड्या मिरच्या परतून झाल्या की मग त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. गवारचे इथे तुम्ही छोटे तुकडे देखील करू शकता. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता त्या पण घेते यामध्ये भाजून. मिरच्या आणि लसूण देखील इथं भाजून झालेलं आहे, तर ते काढून घेते. आणि इकडे ना वाटण देखील थंड होण्यासाठी मी ठेवला होता, तर तो देखील थंड झालेला आहे. तर आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटण झालं ना वाटून की मग याचा ठेचा आहे तर तो करणार आहे. तरी ते ना आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचे, गवार, मिरच्या, लसूण. आणि यामध्ये मी शेंगदाणे वापरणार आहे. भाजलेले शेंगदाणे आहेत तर ते वापरणार आहे यामध्ये. तुम्हाला दाखवते मी पुढे कसं बनवते ते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी पहिले मिरच्या टाकून घेणार आहे आणि लसूण. तर ते पहिले मी वाटून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये जे शेंगदाणे घेतलेले आहेत ना तर ते टाकून मग असं भरड असं वाटून घेणार आहे. इथे मिरची आणि लसूण वाटून झालेलं आहे, तर त्यामध्ये आता हे शेंगदाणे टाकून वाटून घेते. आता याच भांड्यामध्ये ना गवार आपण बारीक करून घेणार आहोत. इथे गवार झालेले बारीक करून. आता आपण याला फोडणीला देऊयात. ठेचा करायला घेतलेला आहे, तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये मग अशी शेंगदाणे, मिरची आणि जे लसूण आपण बारीक केलं होतं तर ते टाकून घेऊयात. त्यामध्ये साधारण मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना जे आपण गवार बारीक केली होती तर ती टाकून घेऊयात. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर. तर ती यामध्येच आपल्याला परतवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी परतली जाईल ती. पाण्याचा अंश राहू नये ना यासाठी कोथिंबीर आता मी यामध्ये परतवूनच घेत आहे. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला तयार झाला आहे गवारचा ठेचा. वाटाण्यांना फोडणी घालत आहे आता, कारण वाटाणे आहेत ना मी उकडून घेतलेले आहेत अगोदरच. आणि इकडे एका बाजूला होत आहे वरण. सव्वा 9 वाजलेत आणि आता आम्ही बसलो उपवास सोडण्यासाठी. तर मिस्टरांना विचारते गवारचा ठेचा कसा झालाय. हो, कसं झालंय गवारचा ठेचा? खूप छान, मस्त. अजून घेतलाच नाही ना. या जेवायला सर्वांनी. ओवी कशी दिसते जरा सांगा. केस कट केले तर सोल्जर मधला बॉबी देव. आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि मी घेतलेला आहे फॉल लावायला. तर 11 वाजतीलच फॉल लावता लावता. त्यानंतर जाईल झोपायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.